रस्त्याचे काम असो, तुमच्या गावातील जी इतर समस्या असतील, मग ते फॉरेस्ट पेटलं होतं, स्वतः बबन भाऊ यांनी त्या फॉरेस्ट विझवण्याचं काम केलं कोरोनाच्या काळात. आणि आता देखील 2 महिलांना पोट भरण्यासाठी शिलाई मशिनीचं 2 दिलेले आहेत. तर बबन भाऊला यापुढे अशीच टायगरच्या माध्यमातून काम होत राहावं अशी ग्वाही देतो. त्यांना संपूर्ण टायगर महाराष्ट्राकडून कोटी कोटी शुभेच्छा देतो. टायगर ग्रुपच्या माध्यमातून या 2 माता भगिनींना शिलाई मशीनची भेट या ठिकाणी दिली जाते. कविताताई पवार आणि संगीताताई गायकवाड यांना या ठिकाणी हे मशीनचं वाटप वितरण टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष पैलवान तानाजी जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी झाला पाहिजे. या ठिकाणी या माता भगिनींना आपली दैनंदिन रोजीरोटीचं साधन म्हणून या ठिकाणी शिलाई मशीनचं वितरण पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित केलं जातं.